आणि आता मुंबईमधून आणखीन एक महत्त्वाची बातमी। मुंबईमध्ये आज समुद्राला मोठी भरती येणार आहे। आज सकाळी 8:25 समुद्राला भरती येणार आहे। समुद्राला आज 3.39 मीटरची भरती येईल। पावसाचा जोर कायम राहिल्यास मुंबई तुंबण्याची शक्यता आहे। नागरिकांना समुद्रकिनारी न जाण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे। तर मुंबईमध्ये आज समुद्राला मोठी भरती येणार आहे। आज सकाळी 8:25 समुद्राला भरती येईल आणि या भरती दरम्यान 3.39 मीटरच्या लाटा उसळताना आपल्याला या ठिकाणी दिसणार आहेत। पावसाचा जोर कायम राहिला तर मुंबईची तुंबई होऊ शकते। आज सकाळपासूनचीच परिस्थिती पाहता मुंबईतल्या अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं आहे आणि जर पाऊस असाच राहिला, पावसाचा जोर वाढला आणि त्यासोबतच समुद्राला भरती आली तर मुंबईची तुंबई होऊ शकते। अनेक ठिकाणी जे पाणी आता या ठिकाणी पाहतोय ते आणखी वाढू शकतंय। त्यामुळे नागरिकांना समुद्रकिनारी देखील न जाण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे।